तेरा गाँव बड़ा प्यारा, उस पर रूप तेरा सारा, चंद्रमा जुआ आके यहाँ रे, आके यहाँ रे। जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RG क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मोशन ॲपमधून बनवणार आहोत. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसे केले तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, आजचे मटेरियल तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे. तर आपण टेलिग्रामवरती पण तुम्हाला मिळणार आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मटेरियल मिळणार आहे. तर भावांनो, मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासं वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करू. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायचे आहे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क पेस्ट लिंक आणि शेकिपिक प्रेशर लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले बुकमार्क पेस्ट लिंक ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीच्या अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, काही ग्रुप ॲड केलेले तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं तुम्हाला 2 ग्रुप दिसणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात वरच्या ग्रुपवरती तुम्हाला टच करायचं आहे आणि एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं आपण चॅनलचा लोगो इथं आपण लावलेला आहे. तर तिथं काय करायचं आहे, तुम्हाला सिम्पली त्या खालच्या फोटोवरती तुम्हाला टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला हवे असलेले फोटो तुम्हाला तिथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली कोणता पण एक फोटो तिथं घेऊन घ्यायचा आहे. घेतल्यानंतर तुम्हाला इथं ओके करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला फोटो एकदम सेंटरला घेऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सेंटरला घेऊन घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला फोटो इथं येऊन जाणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं 2 बीट दिसणार आहेत. तर तिथं काय करायचं आहे, तुम्हाला तिथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शेकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकिपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो वरचा फोटो दिसत आहे तुम्हाला त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचा आहे. प्रेस करून ठेवल्यानंतर काय करायचं आहे, इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं कॉपी लेअर करून घ्यायची आहे. कॉपी लेअर केल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपण बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तिथं आपल्याला ते लेअर पेस्ट करून द्यायची आहे. पेस्ट करून दिल्यानंतर तुम्हाला तिथं फोटो चेंज करून घ्यायचा असल्यास काय करायचं आहे, त्या फोटोवरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि तिथं फोटो तुम्हाला कोणता पण हवा असलेला फोटो तुम्ही तिथं चेंज करून घेऊ शकता. तर आपण एक फोटो तिथं ॲड करून घेऊया. अशा पद्धतीने फोटो तिथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत त्याच्यावरती टच करून पुढच्या बीटवरती जायचं आहे आणि परत आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर समोर जो एक्स्ट्रा पार्ट जात आहे त्याच्यावरती टच करायचा आहे. इथं टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर परत त्या फोटोवरती टच करायचा आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि आपल्याला दुसरा फोटो तिथं ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला फोटो तिथं ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला परत स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आपल्याला इथं 0.2 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि तिथं परत आपल्याला हवा असलेला एक फोटो तिथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण कोणता पण एक फोटो तिथं ॲड करून घेऊया. फोटो घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती आपल्याला प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला खाली घेऊन घ्यायचं आहे. इथपर्यंत घेऊन घ्यायचं आहे. इथपर्यंत घेऊन घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 28 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला तो फोटो तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला
त्यानंतर तुम्हाला इथं 3.10 सेकंदापर्यंत आल्यानंतर परत 2 ग्रुप दिसणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, ते दोन्ही ग्रुपवरती तुम्हाला प्रेस करून ठेवायचं आहे. प्रेस करून ठेवल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत आल्यानंतर आपल्याला परत तिथं पेस्ट 2 लेअर करून कॉपी करून घ्यायचे आहेत आणि तिथं परत आपल्याला इथं आल्यानंतर आपल्याला पेस्ट 2 लेअर करून द्यायचे आहेत. पेस्ट 2 लेअर करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्याला परत इथं पेस्ट 2 लेअर करून द्यायचे आहेत. तर आपल्याला इथून आपल्याला समोर आपले 2 ग्रुप परत दिसणार आहेत तिथपर्यंत आपल्याला पेस्ट करत जायचं आहे. शेवटचे 2 ग्रुप आहेत तिथपर्यंत आपल्याला पेस्ट 2 लेअर अशा करत आपल्याला तिथं जायचं आहे. इथं 28.15 सेकंदापर्यंत आपल्याला ते ग्रुप पेस्ट करत यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या ग्रुपवरती आपल्याला पहिल्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं खाली 5 इमेजेस दिसणार आहेत. तर पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला 4 ऑप्शन दिसणार आहेत. तर तुम्हाला सर्वात शेवटच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. इथं खाली तुम्हाला इमेजच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला हवे असलेले इमेजेस तिथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपण तिथं 5 इमेजेस ॲड करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला 5 इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं आपल्या दुसऱ्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. दुसऱ्या ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं खाली सर्वात वरती इमेज ग्रुप दिसणार आहे. तर त्या इमेज ग्रुपवरती टच करायचं आहे. परत आपल्याला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खाली 2 नंबरच्या ऑप्शनवरती इमेज दिसणार आहे. त्याच्यावरती टच करायचं आहे. परत कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत त्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला परत खालच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला हवा असलेला इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण एक इमेज तिथं ॲड करून घेऊया. इमेज घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला तो सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घेतल्यानंतर आपल्याला परत इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर काहीसा अशा प्रकारे आपला ग्रुप तिथं बघायला मिळणार आहे. तर आपल्याला इथूनपासून आपल्याला लास्टपर्यंत सर्वच आपल्याला ग्रुपमध्ये आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी फटाफट सर्व व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व फोटो आपले इथे ॲड करून घेऊन घेतो. तर अशा पद्धतीने आपल्याला 28.25 सेकंदापर्यंत आपल्याला ग्रुपमध्ये फोटो ॲड करत यायचा आहे. ग्रुपमध्ये फोटो ॲड करत आल्यानंतर आपल्याला इथं परत शेवटी आपल्याला 2 ग्रुप दिसणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, परत आपल्याला त्या मधातल्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला परत प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज या व्हिडिओमध्ये जायचं आहे. इमेज या व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपल्याला परत इथं आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचं आहे. तर आपल्याला तिथं प्लसवरती क्लिक करून इमेज या व्हिडिओमध्ये जाऊन इमेज घेऊन घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला इथपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला तिथं फोटो कट करून घ्यायचा आहे. फोटो कट करून घेतल्यानंतर आपल्याला इथं त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि खालच्या बाजूला घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपलं इमेज तिथं ॲड होऊन जाणार आहे. अशा प्रकारे आपला इमेज तिथं ॲड होऊन जाणार आहे. इमेज ॲड झाल्यानंतर आपलं इमेज इथं एकदम परफेक्ट इथं शेव झालेलं नाही आहे. तर त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला इमेजवरती टच करायचं आहे आणि इमेज आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला एकदम सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं दुसऱ्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे.
दुसऱ्या ग्रुपवरती टच करायचं आहे, परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला परत इथं दुसरा इमेज इथं घेऊन घ्यायचा आहे. दुसरा इमेज घेतल्यानंतर आपल्याला परत त्याच्यावरती आपल्याला समोर जायचं आहे, आपल्या तिथपर्यंत जायचं आहे आणि तिथून फोटो कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्यावरती टच करून खालच्या बाजूला सरकवून घ्यायचं आहे. खाली सरकवून घेतल्यानंतर परत त्या फोटोवरती टच करून आपल्याला तो फोटो अशा पद्धतीने सेट करून घ्यायचा आहे. थोडा लहान करून घ्यायचा आहे आणि असा सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं दोन्ही ग्रुपमध्ये आपले फोटो तिथं ॲड होऊन जाणार आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेकीपिक प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर आता खालच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनत तो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 2.26 सेकंदापर्यंत यायचं आहे. 2.26 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपण जो खाली लॉंग फोटो लावलेला आहे त्या फोटोवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय आपला आता पूर्णपणे इथं व्हिडिओ आपला बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा आवडला भावांनो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.